शुक्रारा पेडण्यां परब मराठा समाजान पत्रकार परिशद घेतली। 19 नोव्हेंबराक दारगळे परब समाजाचो महामेळावो जावपाचो आसा। ह्या मेळाव्याक गोंयचे तशेंच महाराष्ट्रांतले मंत्री आमदार हजर आसतले। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। कणकवलीला जो कार्यक्रम झाला त्या सुवर्ण महोत्सवाला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि त्या ठिकाणी जो भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला, ज्या कार्यक्रमाने मी प्रेरित झालो आणि आत्माराम परब यांना सांगितलं की अशा तऱ्हेचा कार्यक्रम आपल्या गोव्यामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे। कारण गोव्यामध्ये आणि किंबहुना आमच्या पेडणे तालुक्यातच असे कित्येक गावं आहेत की ज्या ठिकाणी परब मोठ्या संख्येने आहेत। पालिये, विरनोडा, वारखंड, हळण, मोपा, जे उजरी मटकई, मुळगाव, साळ, परत आमचे मुळगाव, कासारवणे अशा अनेक ठिकाणी परब आहेत आणि या परबांना संघटित करून या प्रवाहामध्ये सामील करण्याचं मला सुचलं आणि त्यामुळे बऱ्याचशा गावामध्ये मी गेलेल्या ठिकाणी सगळ्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे। ज्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादाच्या जोरावर 19 नोव्हेंबरला धारगळमध्ये जे अधिवेशन आयोजित केलेलं आहे त्या अधिवेशनाला परब ज्ञाती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतील याचा मला विश्वास आहे। कारण परब समाजामध्ये बऱ्याच अशा महान व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तीनं आपल्या समाजासाठी कार्य करावं असंही मला वाटतं आहे। आम्ही कालच माननीय माजी शिक्षण मंत्री संगीता परब यांना भेटलो आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही आता जागृती करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने आमचे सगळे प्रयत्न आहेत। त्यांचं कार्य पाहून मी प्रभावित झालेलो आहे आणि त्यामुळे माझ्या ज्ञाती बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी संघटित व्हावं आणि या कार्याला हातभार लावावा। आपण समाज म्हणजे परब मराठा समाज आपल्या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि संघटित राहण्याचे जे काय फायदे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत। फक्त काय होतं आहे की अजूनपर्यंत आपल्याला माहितीच नव्हतं की असे पण काही परब आहेत जी महाराष्ट्रात आहेत, गुजरातमध्ये आहेत किंवा कर्नाटकात आहेत, मुंबई पुण्यात सोडून मी बोलतो। कारण मुंबई पुण्यामध्ये आम्ही आहोत, भेटतो, आमचे अधिवेशनं होतात, या सगळ्या गोष्टीच आहेच। 1963 साली परब गुरुजी नावाचा एक तरुण, ज्यांना गुरुजी नंतर झाले, तरुण मुंबईत आला। त्याने महानगरपालिकेमध्ये शिक्षकीची नोकरी करता करता त्यांना काय वाटलं माहीत नाही, पण त्यांना असं वाटलं की एक जेव्हा त्या काळात जेव्हा जो तो उठायचा मुंबईला नोकरीच्या निमित्ताने किंवा आपल्या उदरनिर्वाहासाठी एक पर्याय म्हणून जे मुंबईत आले त्यांना मुंबईत राहायला पण जागा नसायची। तर ह्या तरुणाने त्यांना एकत्रित केलं। जेव्हा हे एकत्रित करायचं काम करताना असं वाटलं की अरे आपण हे काम करताना आपण आपला परब मराठा समाज आडनावाने असलेला एवढ्या मोठ्या संख्येने असलेला हा आपला एकच समाज आहे।